राजेंद्रजी आर्लेकर यांच्या विचारातून निर्माण झाले। गेली 8 वर्षे हा कार्यक्रम आपण सातत्यपूर्ण विविध भागामध्ये विविध रूपामध्ये हा करत आलेलो आहे आणि अशा कार्यक्रमासाठी आपण सर्वजण राख्यांच्या रूपात सैनिकांना प्रेम दाखवण्यासाठी इथे आपण उपस्थित आहोत। हा कार्यक्रम चैतन्य प्रतिष्ठान मार्फत सर्व शाळांना सर्व समाजाला आवाहन केले जाते की त्यांनी एक राखी सैनिकासाठी म्हणजे एक राखी घरी तयार करावी, त्यावर आपले नाव आपला मोबाईल क्रमांक हा लिहावा आणि अशा या विविध भागामध्ये कार्यक्रम जे होतात त्या कार्यक्रमामध्ये या राख्या पूर्ण सुपूर्द कराव्यात आणि अशी ही संकल्पना ह्या चैतन्य प्रतिष्ठान गोवा या कार्यक्रमामागची आहे। ही कल्पना येणंच आणि राजेंद्र भाईंनी ही 8 वर्ष हे 8वं वर्ष आहे आणि खरंच कौतुक करावं तेवढं। मी एक सैनिक आहे म्हणजे सैनिक या नात्यानं त्यांचं मी कौतुक करतोय, कारण ही कल्पना येणं आणि ते राबवणं आणि कसं असतं माहिती आहे, कोणती गोष्ट जेव्हा आपण सुरुवात करतो ना ती बरेच मोठ्या उत्साहाने आपण करतो, नंतर ती विरत जाते, विरजन पडत जातं। पण लक्षात घ्या, एक राखी सैनिकासाठी चैतन्य प्रतिष्ठान तर्फे दरवर्षी ह्याच्यामध्ये भर पडत जाते, ही आनंदाची गोष्ट आहे। फक्त हे राखी नसून याच्या मागे फार मोठा उद्देश आहे। ते जरी म्हणाले की म्हणाले की हे लहानसा उपक्रम आहे, पण हा लहानसा उपक्रम नाही। हे एक नौसैनिक मी तुम्हाला सांगतोय, हा लहानसा नाही आहे, कारण याचं कारण सांगतो तुम्हाला काय आहे। ही फक्त राखी नसून याच्या मागे प्रेम आहे, तुमच्या भावना आहेत आणि सगळ्यात मोठं म्हणजे जेव्हा ही राखी सैनिकापर्यंत सैनिकाच्या मनगटावर बांधली जाईल त्यावेळेस आज मला असं म्हणायचं की जेव्हा ही राखी बांधली जाईल त्यावेळेला 100 हत्तींचं बळ एका सैनिकामध्ये येईल, हे लक्षात घ्या। फौजी को रक्षाबंधन में छुट्टी नहीं मिल पाता क्योंकि हम बॉर्डर पर तैनात रहते हैं देश की सेवा के लिए, क्योंकि देश की सबसे पहले देश की सेवा, देश की सेवा के लिए मर मिटने की काबिल रखते हैं। इस सिचुएशन में जब हमारे पास राखी पहुंचता है तो हम बहुत खुशी होते हैं। मैं आज आभारी हूँ जो कि आप लोग का साथ रक्षाबंधन में शामिल हो। रातचो शांतपणे दिसता कित्या खातीर तो थंय रातचो जागो आसता म्हणून सैनिक हाचे स्मरण आमी केन्ना तरी करतले की ना। ही राखी ताच्या हातांत जेन्ना पावतली तेन्ना ताका दिसतले अरे पेडण्यातले कोण तरी आमच्या एका ल्हानशा घरांतले एखादे आमची भयण आसत, तो भाव आसत, तो आमची जाग घेता, तो आमची चौकशी करता। हे बळ ताका थंयसर लढपा खातीर पुरेशें आसता। तो भाव आमच्या भितर निर्माण जावपाक जाय, ही राष्ट्रभक्ती आमच्या भितर निर्माण जावपाक जाय, म्हणून ह्या कार्यक्रमाचें आयोजन आमी करीत आसतात। खूब फाटी आमी पळयतात आमच्या देशात स्वातंत्र्य मेळटकीच हाचे फुडें आमी खरें म्हणजे खंयच्या पद्दतीन विचार करपाक जाय आसलो, त्या वेळार आमी पळयताले की भारत माता की जय, वंदे मातरम अशा पद्धतीचे सगळे घोषणा आसतल्यो। देशात स्वातंत्र्य मेळटकीच ती भावनाच ना जाली हळूहळू। ही भावना खंय वता? वंदे मातरम म्हणपाचे की न म्हणपाचे हाचे कोर्टान आमच्या निर्णय दिवचो पडटा। जनगण म्हणटा आसतना आमी उबे रावपाक जाय काय बसपाक जाय हाच्या बद्दल कोर्टान वाद निर्माण जाता। खंय आमच्या हांगासरली युवा पिढी पावल्या, आमच्या मनात ती राष्ट्रभक्ती गेली खंय? ही राष्ट्रभक्ती परत एक फावट जागृत करपाची गरज आसा।